सो इथे आता स्टेशन आहे आणि इथे साईडला बस स्टॉपसुद्धा आहे आणि इकडून ट्रेन आहे. सो तुम्ही आता बघू शकता तिथे स्टेशन आहे आणि ट्रेन पण उभे आहे. असे 15-15 मिनिट्सला ट्रेन असतात आणि काही गर्दी नसते. सो तुम्ही गुगल मॅप्सवर ॲड्रेस टाकूनसुद्धा तुम्ही इझिली येऊ शकता. तुम्हाला काही लक्षात ठेवायची गरज नाही आहे स्टेशन. गुगल मॅप्स तुम्हाला सांगतं की किती स्टॉपवर उतरायचं आहे, किती स्टॉप जायचे आहेत आणि कुठल्या कुठल्या स्टेशनवर थांबायचं आहे. सो सगळं तुम्हाला गुगल मॅप सांगू शकतं. आणि ट्रेनमध्ये किती गर्दी आहे हे बघा. हे असं असतं स्टेशन. सो दिस इज द स्टेशन्स लुक्स लाईक इन युनायटेड स्टेट्स. आणि हे खूप सारे शॉप आहेत. खूप मस्त व्ह्यू असतो इथे नाईट टाईमला.